ओके, त्याला अव्याख्याय्य असं म्हणतात. सॉरी, तुम्ही जो ट्रिग्नोमेट्रीचा टेबल होता, त्रिकोणमितीचा टेबल ज्यावेळेस 10th मध्ये ड्रॉ करत होता त्यावेळेस तुम्हाला ह्या व्हॅल्यू दिल्या जायच्या. कोणत्याही नंबरला जर 0ने डिवाइड केलं तर येणारी संख्या ही कॅल्क्युलेट करता येत नाही. जर विश्वास बसत नसेल तर मोबाईलमध्ये कॅल्क्युलेटर ओपन करा. कॅल्क्युलेटर ओपन केल्यानंतर एक नंबर डायल करा, त्याला भागिले करा 0ने, ते तुम्हाला कॅल्क्युलेशन दाखवणार नाही. एरर म्हणून काहीतरी दाखवेल किंवा ई दाखवेल. ओके, म्हणजे याची जी व्हॅल्यू आहे ती इन्फानाईट आहे, ज्याला कॅल्क्युलेट करू शकत नाही. काय कॅल्क्युलेट करू शकत नाही? कारण डिवायडेडमध्ये 0 आहे ना. 1 जरी असता तर 50 युनिट आले असते त्याचे, 0.5 असता तर 100 आले असते त्याचे. म्हणजे काही ना काहीतरी कॅल्क्युलेशन करायला पाहिजे होतं, परंतु इथं ॲक्युरेट 0 व्हॅल्यू आलेली, जसे की ॲक्सिसवरची इथली व्हॅल्यू आलेली. ओके, म्हणून आपल्याला याला कॅल्क्युलेट करता येत नाही. याचा अर्थ असा जोडायचा नाही, म्हणजे थोडासा जरी प्राईसमध्ये चेंज, म्हणजे मायनर चेंज, त्याला कॅल्क्युलेटच करता आलं नाही. म्हणजे सिमिलर टू 0च एवढा, सिमिलर टू 10च एवढा चेंज राहिला, तर याचा अर्थ असा होत नाही की ती डिमांड इथपर्यंत चेंज होते. नाही, त्यांनी जेवढी डिमांड वाढली त्या डिमांडला कॅल्क्युलेट करायला गेल्यानंतर आपल्याला साईन जे मिळतं ते इन्फानाईट मिळतं. म्हणजे याच्यावरून तुम्हाला काय समजलं, तर ही डिमांड चेंज होते पण प्राइस चेंज होत नाही. याला आपण म्हणतो परफेक्टली इलॅस्टिक डिमांड, PED. PED म्हणजे काय? परफेक्टली इलॅस्टिक डिमांड. ओके, परफेक्टली इलॅस्टिक डिमांड म्हणजेच आपण याला या भाषेमध्ये सांगू शकतो की इन्फानाईट म्हणजे हे नाही. इन्फानाईट म्हणजे काय? तर नो चेंज इन प्राइस और स्लाइटर चेंज इन प्राइस बट ग्रेटर चेंज इन क्वांटिटी डिमांडेड. थोडासा किंवा नच्या समान किमतीमध्ये झालेला बदल, परंतु त्याची जी डिमांड आहे त्याच्यामध्ये झालेला मोठ्या प्रमाणातला बदल. म्हणजे इथं 50 युनिटचा इन्क्रीज झालेला आहे. आणि ज्यावेळेस आपण याला कॅल्क्युलेट केलं त्यावेळेस आपल्याला आन्सर 00 नाही आहे, इथं इन्फानाईट आहे. ओके, मग याची डेफिनेशन तुम्हाला मी कशा प्रकारे समजून सांगू शकतो, तर डेफिनेशन बघा. व्हेन अ स्लाइट और 0 चेंज इन द प्राइस brings about an infinite change in the quantity demanded of the commodity. ओके, या प्रकारे त्याने सांगितलेलं आहे. इट इज कॉल्ड परफेक्टली इलॅस्टिक डिमांड. इट इज ओनली द थिओरिकल कन्सेप्ट. इट इज ओनली द थिओरिटिकल concept. For example, 10% fall in price may lead to infinite rise in demand. Okay, 10% fall in price जरी झाली तर त्याच्यामध्ये इन्फानाईट चेंज इन प्राइस. आधीच काय म्हटलं ते वेन फ्लायटर 10% पण खूप झाला. काही कन्सेप्ट अशाच पद्धतीने आले. जे जुने बुक्स आहेत इकॉनॉमिक्सचे तुम्ही ते जरी ओपन करून पाहिले तरी तुम्हाला कॅल्क्युलेट करता येतील. मेन इन्फिनिटीची कन्सेप्ट इथून येते. मॅथमॅटिकलमधले कन्सेप्ट इथं घेतलेले. आणि पहा, तुम्ही ज्यावेळेस मॅथ्स शिकत असतात त्यावेळेस मॅथ्समध्ये बऱ्याचशा कन्सेप्ट, कारण मुलं म्हणतात सर ट्रिग्नोमेट्री, मॅथमॅटिक्स किंवा मॅट्रायसिस, डिफरन्सिएशन्स, डेरिव्हेटिव्ह ॲप्लिकेशन हे कुठे यूज करायचं, तर मॅक्झिमम पार्ट आपण इकॉनॉमिकमध्ये यूज करतो, काही पार्ट बिझनेसमध्ये यूज करतो, काही पार्ट स्टॅटिस्टिकमध्ये यूज करतो आपण डेटा कॅल्क्युलेट करण्यासाठी. भरपूर ठिकाणी मॅथ्सचा उपयोग आहे, म्हणून मॅथ्सला परफेक्ट करून घ्यायचं आपल्याला. ओके, पुढे समजलं परफेक्टली इलॅस्टिक डिमांड म्हणजे काय. आता याला जर आपण याच्यामध्ये डायग्रामॅटिक प्रेझेंटेशनमध्ये पाहिलं आपण, ओके, स्लाइटर और झिरो चेंज इन प्राइस, हा पहिला पॉईंट पहिला याचा. दुसरा पॉईंट काय होतो, ग्रेटर चेंज इन डिमांड. आता याचा कर्व आपण समजून घेऊयात. ओके, याचा कर्व आपण पाहिलाच आहे आत्ता, तरी पण परत एकदा पाहूयात आपण. जसं की इथं हा पार्ट होता, इथं थांबली दुसरी डिमांड याची. ओके, इथं Q1, इथं P पण हाच झाला आणि P1 पण तोच झाला. म्हणजे याच्यामध्ये आपण काय सांगू शकतो याला, की हा जो कर्व आहे हा पॅरलल आहे. कोणत्या ॲक्सिसला पॅरलल आहे? एक्स ॲक्सिसला पॅरलल आहे. पॅरलल म्हणजे समांतर आहे. रेल्वेच्या पट्टी ज्या तुम्हाला 10वीपर्यंत एक्झाम्पलमध्ये दिल्या जायच्या, हे पॅरलल आहे. ओके, मीन्स कर्वचा स्लोप कसा आहे याचा म्हणून सांगू शकतात, पॅरलल टू एक्स ॲक्सिस.
और याला हॉरिझॉन्टल असं पण म्हणू शकतो, हॉरिझॉन्टल शेप. ओके, किंवा हॉरिझॉन्टल कर्व म्हणा याला, या प्रकारे पण चालू शकतो. हे समजला पहिला प्रकार परफेक्टली इलॅस्टिक डिमांड. दुसरा पाहायचा आहे परफेक्टली इनइलॅस्टिक, परफेक्टली इनइलॅस्टिक डिमांड. आता इनइलॅस्टिक म्हणजे हा पाहिलं लहान मुलाचं, हे पाहिलं मोठ्या पप्पाचं, त्याच्या पप्पाचं पाहिजे. आता इथं काय पाहिलं आपण, स्लायटर और झिरो चेंज इन प्राईस. म्हणजेच इथं आपण काय पाहू शकतो, तर याच्यामध्ये पहिलं ग्रेटर चेंज इन प्राईस, म्हणजे मोठ्या प्रमाणात प्राईसमध्ये चेंज जरी झाला, कमी होईल नाही तर वाढेल, हा मोठ्या प्रमाणातला चेंज झाला. इथं पण कमी होईल नाही तर वाढेल, एकतर कमी झालं पाहिजे नाही तर वाढलं पाहिजे, असं नाही की वाढलंच पाहिजे, कमी होईल नाही तर वाढेल. ओके, ग्रेटर चेंज इन प्राईस. सेकंड, नो चेंज इन डिमांड. आता याचं कशा प्रकारे येणार, म्हणजे प्राईस किती पण चेंज होईल पण डिमांडमध्ये चेंज होणार नाही. अशा वस्तू आहेत का, आहेत. प्राईस 100 रुपये, आत्ता तुम्हाला जी वस्तू 10 रुपयाला मिळते त्या वस्तूची प्राईस जर 100 रुपये झाली किंवा 1 रुपया झाला तर तुम्ही काय करताल, मीठाची किंमत सपोज 10 रुपये आत्ता तुम्हाला मिळत असेल, 10 रुपये किलोनी तुम्हाला मिळत असेल मीठ, ते 1 रुपया किलोवरती आलं. तुमचे पेरेंट्स हे 100 किलो 200 किलो असा मिठाचा साठा करून ठेवतील का घरामध्ये, नाहीत. जेवढं लागणार तेवढंच आणलं, भलेही प्राईस काय झाली, डिक्रीज झाली. दुसरी केस, 100 रुपये किलो झालं म्हणून मीठच खरेदी केलं नाही पेरेंट्सनी, असं होईल का, नाही. मग तेवढंच आणणार 1 किलो, कारण नेसेसिटीज गुड्स, म्हणजे जसं मिठाचं आहे, जसं सॉल्ट घेतलं आपण, त्या प्रकारे न्यूजपेपर पण याच्यामध्ये एक्झाम्पलला घेऊ शकतो. नेसेसिटीज गुड्स ज्या आहेत याच्यावरती परफेक्टली इनइलॅस्टिक डिमांड येत असते. नेसेसिटीज गुड्ससाठी कोणती इलॅस्टिक डिमांड येते, परफेक्टली इनइलॅस्टिक डिमांड. म्हणजे आता याला जर ग्राफिकल प्रेझेंटेशनमध्ये पाहायचं म्हटलं तर ग्राफिकल प्रेझेंटेशनमध्ये पाहताना आपण याला कशा पद्धतीने पाहू शकतो. सपोज पुन्हा पहिला पार्ट इथे घेऊयात आपण, हा जसा चौकोन आहे तो इकडं वाढलेला आहे, आपण याला डॉट डॉट पार्टमध्ये घेऊयात. ओके, आता काय म्हटलं, इथं दिले क्यू आणि इथं दिले पी. ग्रेटर चेंज इन प्राईस, आता प्राईस आपण इथपर्यंत नेऊयात P1 पर्यंत. ओके, पुन्हा त्याला डॉटेड पार्ट, नंतरचा पार्ट. ओके, म्हणजे याच्यामध्ये प्राईसमध्ये चेंज झालेला आहे, प्राईस इथून इथपर्यंत वाढलेली आहे पण डिमांडमध्ये काही चेंज झालेला नाही. आता याचं पाहूयात प्रेझेंटेशन. डेल्टा क्यू इज इक्वल टू, क्यू पण हाच आणि Q1 पण हाच, Q1 मायनस क्यू म्हणजे हाच येणार पार्ट, 0 मायनस 0. ओके, आता इथे घेऊयात 10 युनिट्स, क्यू 10 मायनस 10 0. डेल्टा पी इज इक्वल टू P1 मायनस, ओके 5 वजा 10, P1 म्हणजे 10 आणि P म्हणजे 5, मीन्स 10 वजा 5 बरोबर 5. आता याला पर्सेंटेजमध्ये कॅल्क्युलेट करताना पर्सेंटेज डेल्टा क्यू अपॉन पर्सेंटेज डेल्टा पी इज इक्वल टू पर्सेंटेज डेल्टा क्यू 0 डिवायडेड बाय पर्सेंटेज डेल्टा पी इज इक्वल टू 0. आधी जो पार्ट पाहिला आपण 5/0 सारखा येत होता, याचा आन्सर इन्फानाइट येतं. म्हणजे 0नी जर कोणत्याही संख्येला डिवाइड केलं तर येणारं आन्सर हे इन्फानाइट असतं. परंतु जर 0ला कोणत्याही संख्येने डिवाइड केलं, 0ला कोणत्याही संख्येने डिवाइड केलं तर येणारं आन्सर हे 0 असतं. मॅथ्समधला सगळ्यात इम्पॉर्टंट रूल हा पार्ट बऱ्याच विद्यार्थ्यांना समजत नाही. याला एक्झिस्ट आणि एक्झिस्टन्स, ओके, ती व्हॅल्यू एक्झिस्ट करायला पाहिजे म्हणजे कॅल्क्युलेट करता आली पाहिजे, त्याला इन्फानाइट म्हणतो. जी व्हॅल्यू कॅल्क्युलेट करता येत नाही त्याला आपण इन्फानाइट म्हणतो. आणि ज्याला ही कॅल्क्युलेट करता येते, ही एक्झिस्ट करते, ह्याला एक्झिस्टन्स आहे. ओके, चला, तर हे समजलं. मग ह्याची जी असते याला परफेक्टली इन इलॅस्टिक डिमांड डी इज इक्वल टू ED, याच्यामध्ये काय घेऊ शकतो, ED इज इक्वल टू 0 आणि याच्यामध्ये काय घेऊ शकतो, ED इज इक्वल टू